Hello friends, today we see the next chapter from Sutik second, that is incompatibilities in a prescription. So what is meant by incompatibilities in a prescription? So the definition of incompatibilities, that is whenever mixing of two or more antagonistic drugs or substance mixing together, the undesired changes taking place in their physical, chemical or therapeutic properties which may changes safety, efficacy or appearance of preparation is called as a incompatibility. So incompatibility is nothing but जेव्हा दोन किंवा दोनापेक्षा जास्त ड्रग जे अँटागोनिस्टिक आहेत. अँटागोनिस्टिक मीन्स they are opposite to each other. Antagonistic means the drugs which are opposite to each other. जसं थोडक्यात की मॉर्फिन पॉयझनिंगमध्ये आपण नॅलॉर्फिन देत असतो किंवा नॅलॉर्झोन देत असतो. मीन्स दे न्यूट्रलाइज द ॲक्शन ऑफ ईच अदर. That phenomenon is nothing but antagonism. One drug block the action of another drugs. That is nothing but antagonism. So when mixing of two or more antagonistic drug, असे ड्रग की जे एकमेकांना अँटागोनाइज करत आहेत, जे एकमेकांची ॲक्शन ब्लॉक करत आहे, मिक्स टुगेदर द अनडिझायर चेंजेस टेकिंग प्लेस. काही अनडिझायर चेंजेस की जे आपल्याला नको आहेत, जे आपल्याला आवश्यक नाहीत, in their physical, it may be their physical changes or change in a chemical or changes in a therapeutic, that is a therapeutic property which may change the safety. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, so there is a chances of changes in a safety, efficacy or appearance of preparation and whole thing is nothing but a incompatibility. So generally incompatibility occurs during, आता इनकॉम्पॅटिबिलिटी केव्हा केव्हा ऑकर्स होत असते, केव्हा केव्हा ही होत असते. दॅट इज ड्युरिंग कंपाऊंडिंग अँड डिस्पेन्सिंग, ड्युरिंग फॉर्म्युलेशन, ड्युरिंग मॅन्युफॅक्चरिंग, ड्युरिंग पॅकेजिंग अँड ड्युरिंग ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ ड्रग. जेव्हा आपण कंपाऊंडिंग अँड डिस्पेन्सिंग करत आहे किंवा जेव्हा आपण फॉर्म्युलेशन करत आहे किंवा मॅन्युफॅक्चरिंग करत आहे किंवा पॅकेजिंग करत आहे किंवा ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ ड्रग, या ठिकाणी देर इज अ चान्सेस ऑफ इनकॉम्पॅटिबिलिटी, की इथं इनकॉम्पॅटिबिलिटी चान्सेस हे होत असतात किंवा इथं इनकॉम्पॅटिबिलिटी क्रिएट होऊ शकते. आता इनकॉम्पॅटिबिलिटी चॅप्टरच्या मागचं एम काय, की आजच्या 5-50 वर्षापूर्वी जिथं डिस्पेन्सिंग पॅटर्न आहे, की जिथं फार्मासिस्टकडे एक प्रिस्क्रिप्शन यायची आणि तो फार्मासिस्ट त्याच्या फार्मसीमध्ये, त्याच्या मेडिकल स्टोर्समध्ये, की जेव्हा रेडीमेड प्रिपरेशन्स अवेलेबल नव्हते, तर त्यावेळेस बाय अप्लाइंग हिज नॉलेज, बाय अप्लाइंग हिज टॅलेंट अँड बाय अप्लाइंग हिज एक्सपिरियन्स, ही प्रिपेअर दॅट फॉर्म्युलेशन, ही प्रिपेअर दॅट प्रिपरेशन. सो there is a chances of sometime incompatibility. That may be physical incompatibility, that may be chemical incompatibility, or that may be the therapeutic incompatibility. But in today's day there is a ready-made preparations are available. आजच्या घडीला जर बघायला गेलं तर रेडीमेड प्रिपरेशन्स आर अवेलेबल आहे. सो देर इज अ मिनिमम चान्स or there is a no any incompatibility is lie in between that preparation. तर तिथं कुठल्याच प्रकारची इनकॉम्पॅटिबिलिटी राहत नाही किंवा इनकॉम्पॅटिबिलिटीचे चान्सेस हे खूप कमी आहेत. का? कारण की रेडीमेड प्रिपरेशन्स हे आजच्या घडीला अवेलेबल आहे. पण हेच प्रिपरेशन जेव्हा फार्मसिस्ट त्याच्या फार्मसीमध्ये तयार करायचा, तर त्यावेळेस तिथं चान्सेस व्हायचे की देर इज अ चान्सेस ऑफ इनकॉम्पॅटिबिलिटी. आता जनरली ड्रग इनकॉम्पॅटिबिलिटी मे डिटेक्टेड बाय चेंजेस इन अ फिजिकल, केमिकल और थेरॅप्युटिक क्वालिटीज ऑफ मेडिसिन्स. तर हे इनकॉम्पॅटिबिलिटी कशी डिटेक्ट केली जायची, तर बाय चेंजिंग इन अ फिजिकल ॲपियरन्स. प्रिपरेशनचं कलर असेल, प्रेसिपिटेट फॉर्मेशन असेल किंवा चेंज इन ऑर्डर होत असेल, दॅट इज अ डिकम्पोजिशनमुळे सुद्धा होऊ शकतं. तर दॅट इज अ फिजिकल चेंजेस. देन समटाईम केमिकल चेंजेस इज ऑकर इन दॅट प्रिपरेशन. अँड लास्ट वन दॅट इज अ थेरॅप्युटिक क्वालिटीज. मीन्स प्रिपरेशनची जी क्वालिटी असणार आहे, थेरॅप्युटिक क्वालिटी ही चेंज व्हायची. दॅट टाईम वी कॅन डिटेक्ट
or due to that thing we can detect the incompatibilities in that prescription. Then types of incompatibilities. Generally 3 प्रकारच्या incompatibilities असतात. Physical incompatibility, chemical incompatibility and third one that is the therapeutic incompatibility. आता जनरली यांच्या नावावरनं या इनकॉम्पॅटिबिलिटीमध्ये कशा प्रकारचे चेंजेस होणार आहे. आता सपोज की फिजिकल इनकॉम्पॅटिबिलिटी, देर इज अ चेंज इन अ फिजिकल ॲपियरन्स. इन केमिकल इनकॉम्पॅटिबिलिटी देर इज अ चेंजेस इन अ केमिकल्स और केमिकली चेंजेस इन द प्रिपरेशन. आणि इन थेरापेटिक इनकॉम्पॅटिबिलिटी तर दिस इज रिलेटेड टू द थेरापेटिकसी. मीन्स थेरापेटिक इफेक्ट जो असणार आहे तो चेंज होणार आहे. दॅट इज नथिंग बट अ थेरापेटिक इनकॉम्पॅटिबिलिटी. देन वी सी द फर्स्ट incompatibility, that is the physical incompatibilities. Whenever 2 or more substances are combined together, a physical changes takes place and unacceptable product form is called as physical incompatibility. When 2 or more substances combines together, जेव्हा ते combines केले जात असतात, जोडले जात असतात, a physical changes takes place and that changes or due to that physical changes a undesirable, unacceptable product form, that is nothing but a physical incompatibility. And that incompatibility generally occurs due to the insolubility or immiscibility or precipitation or liquefication of solid material. जनरली फिजिकल इनकॉम्पॅटिबिलिटी कशामुळे ऑकर होत असते तर ड्यू टू इमिसिबिलिटी, insolubility, precipitate formation or liquefaction of solid, and that changes are visible and corrected easily by. आता physical incompatibility means changes in a physical appearance of a preparation is occur, and that changes which are visible with the naked eyes, and that changes or that incompatibility can be corrected by change the order of mixing of ingredient. जर ही इनकॉम्पॅटिबिलिटीचं प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे, ओव्हरकम करायचा आहे, दॅट इज अ फिजिकल इनकॉम्पॅटिबिलिटीचं, तर चेंजेस इन द ऑर्डर ऑफ मिक्सिंग ऑफ इन्ग्रेडियंट. तर ऑर्डर ऑफ मिक्सिंग जी असणार आहे इन्ग्रेडियंटची ती चेंज करा. और ॲडिशन ऑफ इमल्सिफाईंग एजंट वी ॲड, means by adding the emulsifying agent or by emulsification we can overcome that incompatibility, or by addition of suspending agent or by change in the form of ingredient. तर इन्ग्रेडियंटचा जो फॉर्म असणार त्या फॉर्मचं चेंजेस करून ही फिजिकल इनकॉम्पॅटिबिलिटी आपण ओव्हरकम करू शकतो. और बाय ॲडिशन, बाय सबस्टिट्यूशन और ओमिशन ऑफ. ॲडिशन मीन्स एक तर ॲड करा, एक तर सबस्टिट्यूट करा. सबस्टिट्यूट करणं म्हणजेच काय की त्याच्याच सारखं, त्याच्याच पोटेन्सी एवढं सेम ड्रग आपण सबस्टिट्यूट करणार. सपोज की ए आणि बी ड्रग आहे. सर ए ड्रगमुळे जर इनकॉम्पॅटिबिलिटी क्रिएट होत असेल आणि बी ड्रगची सुद्धा तेवढीच थेरापिटिक इफिकसी आहे, तेवढंच थेरापिटिकली ते पोटेंट आहे किंवा तेवढंच थेरापिटिक त्याची पोटेन्सी आहे, तर बी ड्रग जर इनकॉम्पॅटिबिलिटी क्रिएट करत नसेल, दॅट इज अ फिजिकल इनकॉम्पॅटिबिलिटी, तर अशा वेळेस आपण इन्स्टिड ऑफ ए बी हा ड्रग यूज करणार आहे. दॅट इज नथिंग बट अ सबस्टिट्यूशन. त्याच्याच सारखा, त्याच्याच एवढा, दॅट इज अ सबस्टिट्यूशन और ओमिशन. तर डायरेक्टली काय करणार आहे, ओमिट दॅट ड्रग. जर तो थेरापिटिकली इनॲक्टिव्ह असेल तर त्यावेळेस आपण तो थेरापिटिकली इनॲक्टिव्ह सबस्टन्स ओमिट करणार आहे, दॅट इज अ ओमिशन. मीन्स दॅट चेंजेस, दॅट फिजिकल इनकॉम्पॅटिबिलिटी कॅन बी ओव्हरकम बाय changing the order of mixing of ingredient or addition of emulsifying agent or by addition of suspending agent or change in the form of ingredient. जर सॉलिडमुळे जर इनकॉम्पॅटिबिलिटी क्रिएट होत असेल तर लिक्विड फॉर्म यूज करा, लिक्विडमुळे जर इनकॉम्पॅटिबिलिटी क्रिएट होत असेल तर सॉलिड फॉर्म यूज करा. दॅट इज अ चेंज इन द फॉर्म ऑफ इन्ग्रेडियंट or by addition, substitution or omission of therapeutic
इनॲक्टिव्ह सबस्टन्स, की जो थेरॅपिटिकली इनॲक्टिव्ह सबस्टन्स असणार आहे त्याला ओमिट करायचं, त्याला विथड्रॉल करायचं फ्रॉम दॅट प्रिस्क्रिप्शन. दॅट इज that things through which we can overcome that prescription, we can correct that physical incompatibility in that prescription. Then physical incompatibility generally occur due to immiscibility, insolubility, precipitation or due to liquefaction of solid. आता that or due to that four things means immiscibility, insolubility, precipitation and liquefaction. So we firstly see the first point, that is due to immiscibility. तर immiscibility मुळे होणारी इनकॉम्पॅटिबिलिटी, दॅट इज द फिजिकल इनकॉम्पॅटिबिलिटी. आता इमिसिबल कोणाला म्हणणार? इनकॉम्पॅटिबिलिटी ऑफ टू और मोर लिक्विड्स जस्ट लाईक ऑइल अँड वॉटर इमिसिबल विथ ईच अदर. आता बोथ आर लिक्विड इन अ स्टेट बट बोथ आर डिफरंट फेजेस. Oil are different phases and water has a different phase, that is a aqueous phase. So both phases are immiscible with each other. If suppose both ingredients, that is oil and water, are mixed together, that preparation are miscible with each other only for a short period of time. Due to their interfacial tension lie in between both phases, and due to that interfacial tension is nothing but the pressure exists in between that two phases, that is the oil and water. So due to that interfacial tension, oil and water get separated from each other. So to avoid that incompatibility due to immiscibility, we add or we miscible that oil and water by using emulsifying agent. Means due to that emulsification, oil and water get miscible with each other and we get a stable preparation. This manifestation appears clearly in emulsion like creams, lotion and some types of ointments. आता इमल्शनचे जे काही क्रीम्स असतात किंवा काही लोशन्स की विच आर अवेलेबल इन अ इमल्शन फॉर्म विच कंटेन बोथ फेजेस, ऑयल फेज ॲज वेल ॲज वॉटर फेज, दॅट इज अ ॲक्वियस फेज. दॅट बोथ फेजेस आर अवेलेबल इन अ इमल्शन लाईक creams which is again available in a emulsion form, lotion and some types of ointments. They are available in the form of emulsion, and generally to avoid that problem, that is the immiscibility, store that preparation at a room temperature to prevent a separation. तर जनरली हाय टेम्परेचरमुळे काय होत असतं की बोथ फेजेस गेट सेपरेटेड. ते सेपरेट झालेला फेज दॅट इज द इमिसिबिलिटी, जे एकमेकांमध्ये मिक्सिबल होत नाही, जे एकमेकांमध्ये मिक्सिबल होत नाही आहे, म्हणून आपण त्याचं इमल्सिफिकेशन केलं बाय यूजिंग इमल्सिफाईंग एजंट. So here one prescription, that is a castor oil and water which is up to 60 ml, castor oil up to 15 ml. Direction दिली आहे, that is the make an emulsion. So that prescription is an example of physical incompatibility occurs due to immiscibility. Means oil phase and aqueous phase both are immiscible with each other. Means castor oil and water are immiscible due to high interfacial tension, which is a sign of incompatibility. So due to the interfacial tension which is lie in between castor oil and water, and due to high interfacial tension both phases get separated. To avoid that physical incompatibility which is due to immiscibility, we do the emulsification of that both phases.
means remedy, that is to overcome this problem or to overcome this incompatibility, emulsification is necessary with the help of an emulsifying agent. तर emulsifying agent ॲड केल्यानंतर काय होणार आहे, the tension, that is the interfacial tension which is lie in between both phases get reduced, and due to that reducing in that interfacial tension both phases get miscible with each other and we get a stable emulsion, means that incompatibility due to immiscibility is overcome by using emulsifying agent. Then second, due to insolubility. आता सेकंड जी reason for physical incompatibility, that is the insolubility. There are certain drugs or there are certain substances which are insoluble in a vehicle or which are insoluble in a solvent. So inability of material to dissolve in a vehicle, असे काही मटेरियल आहेत, असे काही सबस्टन्स आहेत, असे काही ड्रग्ज आहेत, that drug or that substance or that material are not dissolved, are not soluble in a vehicle, and that's why they form a separate layer. जर एकमेकांमध्ये सोल्युबल झाले नाही म्हणजेच काय होणार आहे, दे फॉर्म अ सेपरेट लेयर. सॉलिड लेयर गेट फॉर्म अ सेपरेट लेयर अँड लिक्विड लेयर गेट फॉर्म अ सेपरेट लेयर. मीन्स देर आर सर्टन ड्रग्स जस्ट लाईक indiffusible medicament like phenacetin असेल, कॅफेन, फिनोबार्बिटोन, chalk powder, aromatic chalk powder, acetyl salicylic acid, zinc oxide and calamine, they are indiffusible in a nature. आता indiffusible म्हणजेच काय की when that indiffusible substance or medicament when we add in a solvent, when we add in a vehicle, upon shaking they are mixed with each other, but after short period of time that particle, that material gets settled down, that particle or that material gets settled down at a short period of time at a bottom. तर ते काय होतं सर की जेव्हा आपण व्हेकलमध्ये त्या ॲक्वियस व्हेकलमध्ये किंवा सॉल्वंटमध्ये हे इंडिफ्युजिबल सॉलिड जेव्हा टाकतो तर जेव्हा शेकिंग केल्यानंतर दे गेट मिक्स, ते एकमेकांमध्ये मिक्स होतात, पण विदिन अ शॉर्ट पिरियड ऑफ टाईम दे गेट सेपरेटेड. मीन्स सॉलिड पार्टिकल गेट सेटल डाऊन ॲट द बॉटम. अँड टू अवॉइड धिस प्रॉब्लेम, टू अवॉइड धिस इनकॉम्पॅटिबिलिटी, दॅट इज अ फिजिकल इनकॉम्पॅटिबिलिटी ड्यू टू इनसोल्युबिलिटी, वी ॲड थिकनिंग एजंट. आपण काय करणार आहे तर थिकनिंग एजंट ॲड करणार आहे. थिकनिंग एजंट ॲड केल्यानंतर काय होणार आहे, द विस्कॉसिटी ऑफ दॅट प्रिपरेशन गेट इन्क्रीजेस. थिकनिंग एजंट ॲज नेम इट सेल्फ इंडिकेट थिक करून टाकतं ते प्रिपरेशनला घट्ट करतं. अँड ड्यू टू दॅट विस्कॉसिटी मीन्स इन्क्रीज इन अ विस्कॉसिटी इज ऑकर ड्यू टू द थिकनिंग एजंट, अँड दॅट्स वाय दॅट increase in a viscosity or due to that thickening agent increase in a viscosity of that preparation is occur, and that particle is settled down at a bottom at slowly rate. ते सेटल डाऊन होणार आहेत बॉटमला, पण ते काय एक स्लो रेटवरती सेटल डाऊन होणार आहे. त्यांना सेटल डाऊन व्हायला एक टाईम लागेल, तोपर्यंत आपण त्या प्रिपरेशनचं एक ॲक्युरेट डोस हा घेऊ शकतो. Means to overcome that incompatibility by adding a thickening agent like compound powder of tragacan or mucilage of tragacan. तर कंपाऊंड पावडर ऑफ ट्रॅगाकान किंवा म्युसिलेज ऑफ ट्रॅगाकाननं काय होणार आहे तर विस्कॉसिटी ऑफ दॅट प्रिपरेशन गेट इन्क्रीजेस, and due to that increase in a viscosity the particle, that is a indiffusible particle or medicament, settle down at the bottom ॲट स्लोली रेट. ते कमी रेटवरती किंवा कमी प्रकारे किंवा कमी पद्धतीनं ते सेटल होणार आहे. इथे एक्झाम्पल दिलं आहे, दॅट इज अ प्रिस्क्रिप्शन दिली आहे. फेनासिटिन 3 ग्रॅम, कॅफेन 1 ग्रॅम, ऑरेंज सिरप 12 ml, वॉटर अप टू 90 ml, मेक अ मिक्सचर.
तर फेनासिटीन अँड कॅफेन विच इज अ इनडिफ्युजिबल मेडिकामेंट. फर्स्टली आपण बघणार आहे की दोघं मेडिकामेंट काय आहे की दोघं मेडिकामेंट हे इनडिफ्युजिबल मेडिकामेंट आहेत जे सोल्युबलाइज होणार नाही. देन वॉटर दिलं आहे ॲज अ व्हेइकल अँड ऑरेंज सिरप दिलं आहे ज्याचा यूज होणार आहे ॲज अ फ्लेवरिंग एजंट. आणि इथं सांगितलं आहे मेक अ मिक्सचर. आता जनरली फेनासिडीन इज ॲन इनडिफ्युजिबल सबस्टन्स अँड इनसोल्युबल इन अ वॉटर. जे वॉटर दिलेलं आहे विच इज अ व्हेइकल और विच इज अ सॉल्वंट की ज्याच्यामध्ये फेनासिडीनला सोल्युबल करायचं होतं पण फेनासिडीन is a indiffusible and insoluble in a water. This is a cause of that prescription. So how to overcome? Here remedy इथं दिलेली. रेमेडीमध्ये काय आहे की टू ओव्हरकम दिस इनकॉम्पॅटिबिलिटी कंपाऊंड पावडर ऑफ ट्रागाकान or mucilage of tragacan is used as a suspending agent to make a stable suspension. तर इथं कंपाऊंड ट्रागाकान पावडर किंवा म्युसिलेज ऑफ ट्रागाकान दिलं आहे विच increases the viscosity of that preparation and due to higher viscosity that medicament that is a indiffusible medicament get uniformly distributed in that vehicle for longer period of time that is we got a stable suspension. The next that is due to precipitation means incompatibility is occur due to the precipitation. So what is mean by the precipitation? A drug in a solution may be precipitated if the solvent in which insoluble is added to the solution. For example, resin are insoluble in a water when tinctures containing resinous matter is added in a water. आता काही असे लिक्विड्स आहेत की जेव्हा आपण वॉटरमध्ये टाकतो किंवा वॉटरमध्ये टाकल्यानंतर इट गेट्स और इट क्रिएट्स अ प्रेसिपिटेशन. लाईक रेजिन्स आर इनसोल्युबल इन अ वॉटर. रेजिन्स जे असणार आहेत ते रेजिन्स इनसोल्युबल असतात वॉटरमध्ये बट वेन टिंक्चर कंटेनिंग रेजिनस मॅटर इज ॲडेड इन अ वॉटर इट गेट प्रेसिपिटेड. And this can be prevented by slowly adding the undiluted tinctures with a vigorous stirring or by adding some suitable thickening agent. आता जो प्रेसिपिटेशनचा प्रॉब्लेम आहे प्रेसिपिटेशनमुळे होणारी फिजिकल इनकॉम्पॅटिबिलिटी आहे ही जर प्रिव्हेंट करायची आहे तर प्रिव्हेंटेड बाय स्लोली ॲडिंग द अनडायल्युटेड टिंक्चर्स. जे टिंक्चर असणार आहे जे अनडायल्युटेड टिंक्चर्स असणार आहे विथ अ विगरस शेकिंग. जेव्हा आपण एखाद्या व्हेकलमध्ये जेव्हा ॲड करणार आहे तर विगरस शेकिंगनं ते ॲड करणार आहे अँड बाय ॲडिंग सुटेबल थिकनिंग एजंट जे विस्कोसिटी इन्क्रीजिंग एजंट आहे ते ॲड करून आपण ते प्रिपरेशन तयार करणार आहे. द नेक्स्ट पॉईंट दॅट इज अ गम लाईक अकेशिया ट्रागाकांत अँड अगार sugar and many hydrochloride are precipitated from their aqueous solution by alcohol or by electrolytes through dehydration process. आता जनरली गम्स लाईक अकेशिया असेल ट्रागाकांत असेल अँड अगार्स असेल किंवा शुगर अँड मेनी अदर हायड्रोक्लोराइड्स. तर हे जे गम्स असणार आहे अकेशिया ट्रागाकांत अगार शुगर अँड अदर हायड्रोक्लोराइड्स आर प्रेसिपिटेड फ्रॉम देअर ॲक्वियस सोल्युशन बाय अल्कोहोल्स. जेव्हा याच्यामध्ये आपण अल्कोहोल्स किंवा इलेक्ट्रोलाइट्स ॲड करणार आहे अकेशियाच्या सोल्युशनमध्ये असेल शुगर सोल्युशन असेल आगार सोल्युशन असेल ट्रागाकांचं सोल्युशन असेल यांच्यामध्ये जेव्हा आपण अल्कोहोल्स म्हणा किंवा इलेक्ट्रोलाइटचं जेव्हा सोल्युशन आपण जेव्हा टाकणार आहे तर थ्रू डिहायड्रेशन प्रोसेस प्रेसिपिटेशनचे तिथं चान्सेस असतात. देन volatile oils are soluble in a alcohol but when water is added into alcoholic solution of volatile oil the non-aromatic portion of the oil get precipitated and turbidity appears. तर जेव्हा आपण वॉटर ॲड करणार आहे इंटू
अल्कोहोलिक सोल्युशन ऑफ वोलाटाईल ऑइल, जे अल्कोहोलिक सोल्युशन असणार आहे, अल्कोहोलिक सोल्युशनच्या वोलाटाईल ऑइलमध्ये जेव्हा वॉटर ॲड करतो तर जो नॉन ॲरोमॅटिक पोर्शन ऑफ ऑइल जो असणार आहे, दॅट पोर्शन ड्यू टू वॉटर गेट प्रेसिपिटेड अँड टर्बिडिटी इज appears. Then the preparation which is made in organic solvent, when mixed with the preparation made in a water, the precipitate will occur. Example इथे दिलं आहे, tincture liquid extract when mixed with the water, when mixed with the syrup and some aqueous solution, that is the water, will result in a precipitation. जेव्हा टिंक्चर एक्स्ट्रॅक्ट, दॅट इज अ टिंक्चर लिक्विड एक्स्ट्रॅक्ट ॲड करणार इन अ सिरप और इन अ ॲक्वियस सोल्युशन, देर इज अ चान्सेस ऑफ प्रेसिपिटेशन. सो टू अवॉइड दॅट प्रेसिपिटेशन वी ॲड अ थिकनिंग एजंट. इथं एक्झाम्पल दिलं आहे, लोशन ऑफ कंपाऊंड टिंक्चर ऑफ बेन्झोइन. आता कंपाऊंड टिंक्चर बेन्झोइन विच इज अवेलेबल इन अ रेजिनस फॉर्म, that is a tincture benzoin compound 5 gram, glycerin 15 ml, rose water in sufficient quantity to make 100 ml. 100 ml चं प्रिपरेशन तयार करायचं आहे, ज्याच्यामध्ये ग्लिसरीन 15 ml आहे, टिंक्चर बेन्झोइन 5 ग्रॅम आहे. आता इथं कॉजेस काय होणार की ड्यू टू टिंक्चर बेन्झोइन कंपाऊंड विच कंटेन रेजिन्स, धिस changes in a salt system result an unavoidable precipitate. So due to that tincture of benzoin, when we add in a rose water, there is a chances or there is a occurring of precipitate, and to avoid this problem addition of tincture, that is a remedy इथं आपल्याला दिलेली आहे, that is addition of tincture with rapid stirring gives a fine colloidal dispersion. जेव्हा आपण टिंक्चर ऑफ बेन्झोइन रॅपिड स्टरिंगनं ॲड करू वॉटरमध्ये, दॅट इज अ रोज वॉटरमध्ये, विच ॲक्ट्स ॲज अ व्हेइकल ॲज वेल ॲज विच ॲक्ट्स ॲज अ फ्लेवरिंग एजंट, तर एक फाईन कोलॉइडल तिथं फॉर्म्स होत आहेत. सो देर इज अ नो नीड ऑफ एनी सस्पेंडिंग एजंट. तर जेव्हा आपण रॅपिड स्टरिंग करणार आहे, रॅपिड शेकिंग करणार आहे, तर ड्यू टू दॅट रॅपिड स्टरिंग फाईन कोलॉइडल डिस्पर्शन मीन्स प्रेसिपिटेशनचे चान्सेस हे खूप कमी होऊन जाणार आहे. एक फाईन डिस्पर्शन तिथं क्रिएट होणार आहे, अँड सो देर इज अ नो चान्स और देर इज अ नो नीड टू ॲड एनी सस्पेंडिंग एजंट और थिकनिंग एजंट. देन लिक्विफिकेशन. द लिक्विफिकेशनमध्ये काय होणार आहे की जेव्हा 2 किंवा 2पेक्षा जास्त सबस्टन्स मिक्स करणार आहे, देन when trituration, when mixing, that substance directly convert into the liquid state. That thing is nothing but a liquefaction. Means when solid drug, when we triturate, occurs fine particles. जेव्हा आपण एखाद्या सॉलिडला ट्रायच्युरेट करतो तर त्याचं साईज रिडक्शन होऊन काय मिळणार आहे, तर फाईन पार्टिकल किंवा एक बारीक तुकडे किंवा बारीक पार्टिकल्स आपल्याला तिथं मिळणार आहेत. पण इथं काय होणार आहे की जेव्हा 2 किंवा 2पेक्षा जास्त सॉलिड सबस्टन्स, असे काही सबस्टन्स असतात की ज्यांना आपण जेव्हा ट्रायच्युरेट करतो, ज्यांची जेव्हा मिक्सिंग करतो, तर याच्यामध्ये दॅट सबस्टन्स डायरेक्टली कन्वर्ट इंटू द लिक्विड स्टेट. दॅट इज अ नथिंग बट लिक्विफिकेशन. Means when certain low melting point solids are mixed together, a liquid or soft mass is known as a eutectic product or eutectic mixture is produced. आता ड्यू टू द लो मेल्टिंग पॉईंट म्हणजे काय, मेल्टिंग पॉईंट म्हणजे सॉलिड गेट कन्वर्ट इंटू द लिक्विड स्टेट और दॅट पॉईंट इज नथिंग बट अ मेल्टिंग पॉईंट. जेव्हा सॉलिड कन्वर्ट होणार लिक्विडमध्ये, त्या पॉईंटला म्हणतो आपण मेल्टिंग पॉईंट. सो देर आर सर्टन ड्रग्स, देर आर सर्टन मेडिकामेंट्स ड्यू टू देअर लो मेल्टिंग पॉईंट वेन वी मिक्स टुगेदर. आता मिक्स केल्यानंतर काय होणार आहे, ते एकमेकांमध्ये मिक्स होणार आहे, मीन्स त्यांचं साईज रिडक्शन होणार आहे. पण इथं काय होतं आहे की वेन वी मिक्स दॅट लो मेल्टिंग पॉईंट सबस्टन्सेस, दॅट substance
convert into the liquid state. That phenomenon is nothing but a eutectic mixture. Means सॉलिड सबस्टन्स कन्वर्ट होतात फाईन नेचरमध्ये, पण इथं ते सबस्टन्स जे कन्वर्ट होणार आहे डायरेक्टली लिक्विड स्टेटमध्ये. दॅट इज नथिंग बट अ eutectic mixture. And there are certain chemicals which forms a hydrate compounds with the water of crystallization that are stable at room temperature or normal humidity. तर काही असे केमिकल्स आहेत और केमिकल सबस्टन्स आहेत, दे फॉर्म अ हायड्रेट और दे फॉर्म्स हायड्रेट मीन्स दे ॲब्झॉर्ब द वॉटर फॉर क्रिस्टलायझेशन at a room temperature or normal humidity conditions and becomes a wet. But this compound will tend to release their water of hydration under the influence of increasing temperature or decreasing humidity. आता there are certain जे drugs आहेत just like a camphor, menthol, thymol, phenol, chloral hydrate, they causes a liquefaction. That is, they release their water of hydration under the influence of increasing temperature or decreasing humidity. So that problem are avoided. Means this type of substance create a problem like a thymol, menthol, phenol, chloral hydrate or aspirin. When that substance are mixed together, they becomes a wet or they forms a eutectic substance. So this substance create a problem when they are dispensed in a powder form. To overcome that problem or to overcome that incompatibility, that is the liquefaction, by using following methods. First, that is triturate together to form a liquid. आता जे सबस्टन्स आहेत जसं कॅम्फर असेल, मेंथॉल, थायमॉल, फिनॉल और क्लोरल हायड्रेट या ड्रगचं जेव्हा आपल्याला पावडर फॉर्ममध्ये डिस्पेन्स करायचं तर हे पावडर फॉर्ममध्ये डिस्पेन्स करताना यांच्या लो मेल्टिंग पॉईंटमुळे डायरेक्टली लिक्विड स्टेटमध्ये चालले जाते. तर हा प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी काय करावं लागणार आहे तर ट्रायच्युरेट टू फॉर्म अ लिक्विड. यांना ट्रायच्युरेट करून घ्या. दे फॉर्म अ लिक्विड अँड मिक्स विथ ॲन ॲब्झॉर्बंट. तर लिक्विडमध्ये काय मीन्स जे सबस्टन्स आहेत की ज्याच्यामुळे लिक्विड तयार झालं, सॉलिडचं जेव्हा ट्रायच्युरेशन केलं किंवा मिक्सिंग केलं तर ड्यू टू दॅट ट्रायच्युरेशन और मिक्सिंग दे फॉर्म अ लिक्विड. सो वी ॲड ॲब्सॉर्बंट. आता ॲब्सॉर्बंट लाईक लाईट कॅओलिन और लाईट मॅग्नेशियम कार्बोनेट दे ॲब्सॉर्ब द मॉइश्चर, दे ॲब्सॉर्ब दॅट लिक्विड and that powder becomes or that powder produces becomes a free flowing powder. आणि ते पावडरला काय करणार आहे जे वेटेड पावडर आहे ज्याच्यामध्ये लिक्विड नेचर आहे किंवा जे ओलं झालं आहे तर त्या पावडरला एक फ्री फ्लोईंग पावडर बाय ॲडिंग दॅट ॲब्सॉर्बंट. ॲब्सॉर्बंट काय करणार आहे दे ॲब्सॉर्ब द मॉइश्चर, दे ॲब्सॉर्ब द लिक्विड्स अँड बिकम्स अ फ्री फ्लोईंग पावडर. सेकंड, इंडिव्हिज्युअल मेडिकामेंट इज पावडर सेपरेटली. काय करायचं आहे तर एक तर डायरेक्टली मिक्स करा, मिक्स केल्यानंतर लिक्विड झालं, लिक्विड झाल्यानंतर त्याच्यात ॲब्सॉर्बंट ॲड करा. और सेकंड स्टेप दॅट इज इंडिव्हिज्युअल जे मेडिकामेंट असेल सपोज की कॅम्फर असेल, मेंथॉल असेल, थायमॉल असेल इंडिव्हिज्युअली ट्रायच्युरेट करून घ्या. दॅट इज पावडर करून घ्या. ट्रायच्युरेट केल्यानंतर सुद्धा पावडरच तयार होणार आहे. मीन्स साईज रिडक्शन होणार आहे. साईज रिडक्शन तिथं होऊन पावडर तयार होणार आहे. अँड मिक्स टुगेदर, सर्वांना मिक्स करून घ्या विथ ॲब्सॉर्बंट. मिक्स केल्यानंतर त्याच्यात ॲब्सॉर्बंट टाका अँड देन कंबाईन टुगेदर लाईटली अँड फिल इन अ सुटेबल कंटेनर. पहिल्या स्टेपमध्ये मीन्स पहिली जी रेमेडी त्याच्यामध्ये काय की सर्व इन्ग्रेडियंट ट्रायच्युरेट करून घ्या. लिक्विड झालं, लिक्विडमध्ये ॲब्सॉर्बंट टाका, दॅट इज लाईट मॅग्नेशियम कार्बोनेट असेल किंवा लाईट कॅओलिन असेल. हे टाकल्यानंतर
त्याला फ्री फ्लोईंग पावडर तयार करून घेतलं. सेकंड स्टेपमध्ये काय किंवा सेकंड मेथडमध्ये काय होणार आहे किंवा सेकंड जे मेथड आहे की ज्याच्यानं आपण ओव्हरकम करू शकतो, दॅट इज इंडिव्हिज्युअल मेडिकामेंटला पावडर केलं. मीन्स पावडर द मेडिकामेंट सेपरेटली अँड मिक्स विथ द ॲब्सॉर्बंट. जे ॲब्सॉर्बंट असणार आहे, लाईट मॅग्नेशियम कार्बोनेट असेल किंवा लाईट कॅओलिन असेल, तर हे ॲब्सॉर्बंट ॲड केलं अँड देन कंबाईन टुगेदर, एक लाईटली त्यांना कंबाईन केलं अँड फिल केलं एक सुटेबल कंटेनरमध्ये. एक एक्झाम्पल इथे दिलं आहे, दॅट इज प्रिस्क्रिप्शन. मेन्थॉल 5 ग्रॅम, कॅम्फर 5 ग्रॅम, अमोनियम क्लोराईड 30 ग्रॅम, लाईट मॅग्नेशियम कार्बोनेट 60 ग्रॅम मेक अ इन्सफ्लेशन. इन्सफ्लेशन प्रिपरेशन असे प्रिपरेशन असतात की जे यूज केलं जात असतं विथ द हेल्प ऑफ अ इन्सफ्लेटर. बॉडी कॅव्हिटीमध्ये ते यूज केले जात असतात. पावडर प्रिपरेशन टाईप ते प्रिपरेशन असतात. आता वेन दॅट मेन्थॉल, कॅम्फर, अमोनियम क्लोराईड इन दॅट प्रिस्क्रिप्शन गेट लिक्विफाईड ऑन अ मिक्सिंग विथ ईच अदर. हे तिघं काय की तिघांचा मेल्टिंग पॉईंट हा कमी, रूम टेम्परेचरपेक्षा सुद्धा या तिघं ड्रगचा, दॅट इज मेन्थॉल, कॅम्फर, अमोनियम क्लोराईड, तिघांचा मेल्टिंग पॉईंट हा रूम टेम्परेचरपेक्षा सुद्धा कमी आहे. अँड ड्यू टू मिक्सिंग they form a liquid or they directly convert into the liquid when we mix on a room temperature. So to overcome this problem by using that remedy, that is to dispense this prescription, menthol, camphor and ammonium chloride are triturate together to form a liquid. तिघांना ट्रायच्युरेट करून घ्या, एक लिक्विड तयार होणार आहे किंवा लिक्विड तिथे तयार होऊन जाईल. Then you add like magnesium carbonate and mix it thoroughly to make a free flowing powder. तिघं इन्ग्रेडियंट, दॅट इज कॅम्फर, मेन्थॉल, अमोनियम क्लोराईड, तिघांना मिक्स केल्यानंतर डायरेक्टली ॲब्सॉर्बंट म्हणून इथं मॅग्नेशियम कार्बोनेट हे यूज केलेलं आहे आणि ते पावडर जे तयार होणार आहे, दॅट पावडर इज अ फ्री फ्लोईंग पावडर. This is all about physical incompatibility which is occur due to insolubility, immiscibility, precipitation and liquefaction. Thank you.